कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट टीव्ही शोज Z5 सोबत, तेही एकदम फ्री. काय झालं पण हे बघा, हे काय दाखवताय मला? अहो हेच ना वृत्तपत्र, यालाच म्हणतात ना. हो हा, मग भाऊजी आणि हे यावरच काम करतायत असंच तुम्ही काही म्हणत होतात. नाही बरोबर आहे, पण मामुंजींना ह्यांना वाचताना पाहिलंय ना मी, तर चित्रावरून तरी मला ते हे असं धरतात असं वाटतंय. अगं बाई, म्हणजे उलट धरलं का मी? बहुतेक. पण मग हे असंच काहीस सुरू करणार आहेत का ते? हा, म्हणजे तशीच तयारी चालली आहे ना त्यांची इतके दिवस. पण मग हे असं दररोज छापणार? नाही दररोज नाही काही, मला असं वाटतंय की दर आठवड्याला छापणार आहेत बहुतेक. अगं बाई आठवड्याला? पण एवढं त्या छापणार तरी काय? बहिणी मी की नाही ह्यांना, मामंजींना, भाऊजींना खूप मनापासून ते वृत्तपत्र वाचताना पाहिले, म्हणजे काहीतरी महत्वाचंच असेल त्यात. आणि ह्यांच्या चर्चा ऐकत नाही का आपण, केवढे मोठे मोठे महत्वाचे विषय बोलत असतात, तेच छापणार असतील. म्हणजे दर आठवड्याला ना? अहो तेच तेच काय विचारताय परत परत? भाऊजींना ना तुम्ही अशाच भंडावून सोडत असणार बहिणी. त्यांच्या समोर बोलायची टाप आहे का माझी? म्हणून तर इथे आले ना. काय बरं विचारायचं होतं अजून मला? अजून आहेच का? हो. छान ताई, म्हणजे हे वृत्तपत्र प्रत्येक आठवड्याला छापणार, पण मग हे वाचणार कोण आणि हे वाटणार कसं आणि मग ते फुकट देणार का लोकांना? छे हो, फुकट कसे देतील, काहीतरी पैसे घेतीलच काय बाई. हा मला आत्ता आठवलं वेनी, मागे की नाही मी यांना अशाच एका वृत्तपत्राची वार्षिक वर्गणी देताना पाहिले, म्हणजे वर्षातल्या सगळ्या अंकांचे पैसे अगोदरच द्यायचे आणि ते आपल्याला दर आठवड्याला अंक पाठवणार. एकाच वेळी सगळी वर्गणी भरायची म्हणजे? पहा, आपण आपल्या एखाद्या ओळखीच्या वाणसामानाच्या दुकानदाराकडे अगोदरच सगळे पैसे देऊन ठेवतो की नाही, आणि मग जशी गरज पडेल तसा तो आपल्याला धान्य पुरवत राहतो. प्रत्येक वेळेला आपल्याला नव्याने पैसे द्यावे लागत नाहीत त्याला, तसंच काहीस येत आहे का ध्यानात? हा. पण मला सांगा, हे तुम्हाला मिळालं कुठे? अहो यांच्या उशाशी होत, रात्री बराच वेळ वाचत बसले होते. मला बाई उत्सुकता एवढं काय त्यात, म्हणून सकाळी ते उठायच्या आधीच घेऊन आले, माझ्याचकडे राहिले म्हणून म्हटलं तुम्हाला विचारावं. पण मग ताई, आता हे वृत्तपत्र हे आपल्याला हवंय, म्हणजे आपल्याला सुद्धा वर्गणी भरावी लागेल. हो तर वर्गणी द्यावीच लागेल, पण त्यासाठी वाचन करता येणे आवश्यक आहे. ताई अगदी हुबेहूब नक्कल केली तो भाऊजींची. हा कळीचा मुद्दा आहे तो. Z5 ऍप डाउनलोड करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.